नमस्कार, वेज नॉनव्हेज तडकामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आज आपण पालकची चटपटीत आणि कुरकुरीत अशी भजी पाहणार आहोत। आपल्याला कधीतरी असं चटपटीत खाण्याची इच्छा होती, त्यावेळी हा अगदी उत्तम पर्याय आहे। पालकची भजी अगदी लवकर होतात, त्याला कुठलंही वाटण करायची गरज नाही। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। म्हणजेच मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि माझ्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकाल। तर यासाठी आपल्याला लागणार आहे पालकची पाने। ही मेडियम आकाराची 6 पालकची पानं घेतली आहे। तर ही कोवळी असल्यामुळे याचं थोडंसं डंटल पण घेतलं आहे। 1 वाटी चण्याच्या डाळीचे पीठ, 1/2 चमचा ओवा, 1/2 चमचा लाल तिखट, 1/2 चमचा हळद आणि चवीपुरते मीठ, 1 पिंच सोडा आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे। सुरुवातीला बेसन पिठाचे बॅटर बनवून घेऊ। असं एक मोठं आणि सपाट भांडं घेतल्यामुळे पालकला व्यवस्थित कोटिंग होतं। यामध्ये घालूया बेसन पीठ। ओवा हाताने क्रश करून टाकायचा आहे, त्यामुळे त्याचा वास छान येतो। ओवा नक्की टाका, त्यामुळे भजीला चव छान येते। यानंतर यामध्ये घालू लाल तिखट, हळद, मीठ आणि सोडा। यामध्ये थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊ। एकसारखे हलवत बेसन पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत। यामध्ये बेसन पिठाची एकही गुठळी राहिली नाही पाहिजे। हे बॅटर थोडंसं घट्टच वाटत आहे, त्यामुळे इथे मी 1 चमचा पाणी घालणार आहे। अगदी 1 चमचा वापरलेला आहे। परत एकदा हे बॅटर व्यवस्थित हलवून घेऊ। बॅटर जास्त पातळ किंवा जास्त घट्टही बनवायचं नाही, पालकला व्यवस्थित कोटिंग होईल असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे। अगदी परफेक्ट बॅटर झालेलं आहे। यामध्ये 2 पालकची पानं घालू। इकडे मी तेल गरम करत ठेवले आहे। या पालकच्या पानांना दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग लावून घेऊ। तेल व्यवस्थित गरम झालं आहे। आता ही पालकची भजी या तेलामध्ये सोडून घेऊ। 1 सेकंद हे असं पान उभं धरायचं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं बॅटर निघून जाईल। याप्रमाणे दुसरीही भजी या तेलात सोडून घेऊ। लहान मुलांना पालक आवडत नाही, याप्रमाणे त्यांना भजी बनवली तर ते नक्की खातील। 1 मिनिटानंतर ही भजी आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घेऊया। ही भजी झालेली आहेत, परंतु आपल्याला क्रिस्पी भजी बनवायची आहे, त्यामुळे एकदा ही भजी पलटून दुसऱ्या साईडने पण 1/2 मिनिट या भज्यांना तळून घेऊया। कुठलीही भजी बनवताना सुरुवातीला मोठ्या गॅसवरती तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे। भजी तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची, त्यामुळे भजी कुरकुरीत होतात। कुरकुरीत भजी तळून झालेत, ही एका डिशमध्ये काढून घेऊ। भजी काढताना व्यवस्थित नितळून घ्यायची, म्हणजे यामधील एक्स्ट्राचं तेल निघून जाईल। याप्रमाणे उरलेली सर्व भजी तळून घेऊ। तुम्ही ही भजी नक्की बनवून पहा। अगदी कमी वेळात, म्हणजेच 8 ते 10 मिनटात ही भजी होतात, तसेच चवीलाही खूप छान लागतात। बाहेर पाऊस चालू असताना चहा आणि त्यासोबत अशी गरमागरम भजी खायला वेगळीच मजा येते। आता ही पण भजी तळून झालेत, काढून घेऊया। याप्रमाणे उरलेली सर्व भजी मी तळून घेते। भजी तर तयार झालत, परंतु त्यासोबत खाण्यासाठी तळलेली मिरची हवीच। 7 ते 8 हिरव्या मिरच्यांना उभे कट देऊन घेतले आहेत। आता ह्या मिरच्या आपण तळून घेऊया।
असं 1 ते 2 वेळा झाऱ्यात मिरच्या ठेवून वर खाली केल्या तर व्यवस्थित मिरच्या तळल्या जातात. मिरच्या गरम असतानाच यामध्ये मीठ घालायचे आहे, म्हणजे ते सर्व मिरच्यांना लागते. चला तर मग प्लेटिंग करून घेऊ. तुम्हाला जर रेसिपीज आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.